हॅलो नमस्कार। तर आज पण आरुषला 6 वाजता क्लासला सोडून आले, पण आल्यावर जास्त वेळ टाइमपास केला नाही। जरा 5 मिनिटं बसले आणि कामाला लागले। कामाला लागायच्या आधी केसवर बांधून घेतले, कारण आज धुतलेली होती त्यामुळे ओली होती जराशी केस। पण म्हणलं नको, किचनच्या इथं काम करतोय तर केसवर बांधलेलीच बरी। त्यानंतर सकाळी भांडी घासायची राहिलेली, मग भांडी घासली। त्यानंतर किचन सुद्धा पुसला नव्हता, कारण सकाळी खूप गडबड झाली होती त्यामुळे। मग किचन ओटा पुसून घेतला, गॅस धुवून घेतला। सकाळी जाताना आरुषला शाळेत सोडायचं असतं त्यामुळे लवकर निघावं लागतं। मग थोडंफार काम राहतंच मागं, भांडी राहतात घासायची, पण आज किचन पण राहिलेलं। त्यानंतर सगळं आवरलं, भांडी घासून ठेवली, गॅस पुसला, देवाला दिवाबत्ती लावली, अगरबत्ती लावली आणि आरुषला आणायला खाली गेले। आणि त्याला घेऊन आले। येताना त्याला एक ओरिओ बिस्किट घेऊन दिलं होतं, त्याला खायचं होतं म्हणून। आणि तो मला म्हणत होता, मम्मा मला चढायला येत नाही, माझी बॅग घे ना। तो पाठी फिरून तेच मला सांगत होता, हे बघ मला चढायला येत नाही, बॅग घे ना।